तर 18 नोव्हेंबर आमच्या लग्नाचा वाढदिवस ॲनिव्हर्सरी आहे आज आमची. लांब पडवा बघा असं तसंच असतं, ते सेम आहे, बाकी असं काही वेगळं काही नाही. कुठलं आहे आज? काहीतरी माझा वाईट दिवस आहे काहीतरी. त्यामुळे हा बघा तुमचा कुणाल बसलेला आहे बघा, दक्ष शर्ट. थँक्यू व्हेरी मच, एकदम छान गिफ्ट दिलं मला. काय होय सुकलेल्या गावात जाऊन तिकडे पडलेला ते पण भेटलंय. टाळ्या कधी ठेवायच्या? कुठल्या? नको समोर घाण नको, पाठीमागं सगळं ते ताडपत्री ठेवायचे घडी करून. हे बघा आमची खडी तुम्हाला दाखवते साफ केलेली. एक मिनिट दाखवते. कुणाल बघा निघाला. ही बघा इथं खडी होती ना, ही अशी सगळी ना आम्ही घराच्या बाजूने ना अशी टाकली बघा, 2-2 फूट. कारण म्हणजे एक आयडिया सांगते तुम्हाला, पुढे जाऊन इथे ना 2-2 फूट कोबा करायचा आहे, त्याच्यामुळे अशी चारी बाजून टाकली. थोडीशी तिकडे मागच्या साईडला पण बघा तसंच केलं आहे. हा आपला टेबल आणलेला आहे काल, आणि सगळं चप्पल वगैरे आहे ना ते सगळं ह्यात ठेवायचं आहे. यांची बघा जायची लगबग आहे. हा टेबल तुटला हो माझा, खूप चांगला होता, खूप वस्तू माझ्या खराब झाला. हे बघा हे ड्रॉवरचं हे गेलं निघून. थोडं जाऊ दे आता, म्हणजे चप्पल वगैरे अडगळ ठेवायला कामाला येईल. इथेच ठेवलं कारण मग बरं पडेल ना शूज वगैरे घ्यायला. हे बघा ह्याचे पडलेत सगळे, हे सगळं उचलायचं आहे, पाटा हे ते सगळं आता जाईल आज जागेवर. निघाले दोघं जण. आज जरा तळ्यामध्ये काम आहे थोडंसं, म्हणून चाललेत कुणालचे बाबा. आणि कुणालला तिकडे सोडणार ट्युशनला. मी आता पहिला आडा लावून घेते, कारण गुरं त्रास देतात. बघा आडा लावला, आता सगळं आटपते, जरा आटपते म्हणजे हे शूज वगैरे आहेत ना ते सगळं आज मी ठेवते व्यवस्थित लावून. आणि बाहेरचंच काम करायचं आहे अगोदर, म्हणजे ऊन कमी आहे तोवर ते होईल, नंतरला मग घरातलं काम. आता वाजलेत 8:45 वाजलेत. हे जरा इथे झाडांचं हे करायचं आहे. फुलं बघा किती छान फुलं, बघितली ना का? हे बघा दव, बघा ना दव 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 कसं छान वाटते. फोकस कॅमेरा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 11:15 वाजता सकाळचे निवांत जरा बसले. भरपूर मी आज बाहेर आहे ना काय काय म्हणजे केलेलं आहे, वेगवेगळे एक प्रयोग केलेले आहेत, ते तुम्हाला मी नंतर दाखवीन संध्याकाळच्या वेळेस. आता की भरपूर ऊन आहे बाहेर. दिवाबत्ती आत्ताच करून दिली. आज जरा उशीर झाला, थोडंसं काम होतं म्हणून उशीर झाला. आता हल्ली जरा 4-5 दिवस झाले लेटच होते देवाची बत्ती करायला, पण ठीक आहे, आपलं काही काम असतं म्हणून मग उशीर होतो. आणि आज एक खास दिवस आहे. आज तारीख आहे 18 नोव्हेंबर. तर 18 नोव्हेंबर आमच्या लग्नाचा वाढदिवस ॲनिव्हर्सरी आहे आज आमची. कुणालचे बाबा अजून आलेले नाही आहेत. पक्षाचा आवाज बघा. खरं म्हणतं जायचं होतं बाहेर आज, पण नाही, कॅन्सल केलं. का ते तुम्हाला म्हणजे नंतरला कळेलच तुम्हाला. एक 2-4 दिवसासाठी आम्ही बाहेर चाललेलो आहे कुठे, ते तुम्हाला मी नंतर सांगते कुठे जाणार आहे ते. त्याच्यामुळे पॅकिंग वगैरे सगळं करायचं आहे.
आणि तुम्हाला म्हणाल ना बाहेर मी आज भरपूर काम केलं, तर तेच सगळं झाडांचं वगैरे सगळं अरेंज केलं. म्हणजे झाडांना वगैरे पाणी वगैरे बघा द्यावं लागणार. एक 3-4 दिवस जरी गेलो तर झाडांची सोय पहिला आपल्याला करावी लागणार. ते छोटं म्हणजे एक केलेला आहे, प्रयोग केलेला आहे, तुम्हाला दाखवते नंतरला. आणि प्लस रियाला सांगितलेलं आहे की जरा इथे लक्ष टाक आणि झाडांना वगैरे पाणी द्यायला तिला सांगितलं आहे. त्याच्यामुळे बघू आता येतील कुणाल जेव्हा थोड्या वेळ. त्यांचा आत्ताच फोन येऊन गेला होता की निघालेत म्हणून. पण त्यांना म्हटलं कुणालला घेऊनच आहे, कारण कुणाल 11 वाजता सुटतो तिकडनं. मग ते नंतर 10:30ला फोन आलेला त्यांना घेऊनच आहे. उगत त्याला मग एवढं लांब म्हटलं चालत यायला कशाला. जेवण करायचं बाकी आहे. आज मी बनवते पडवलची भाजी आणि चपाती करायची, कारण भात आणि टोमॅटोचं सार रात्रीचं आहे उरलेलं. मला वाटतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मी चिकन पकोडे ना, तेव्हा बघा जेवणमध्ये उरलं होतं. तेच जेवण आता मी बाहेर काढून ठेवले. पडवलची भाजी आपल्या एका ताई आहेत मानसी शेट्टे यांनी सांगितलं होतं की ताई तुम्ही जेव्हा पडवल म्हणजे चिराल ना तेव्हा आम्हाला दाखवा. ते मी दाखवते तुम्हाला. म्हणजे त्यांना बघायचं असतं की कसं असतं ना ते पडवल. मला वाटतं त्यांनी पण पहिल्यांदा बघितलं असेल, जसं आम्ही पहिल्यांदा बघितलं तसं त्यांनी पण पहिल्यांदाच बघितलं. त्याच्यामुळे त्यांना असं कौतुक आहे. दाखवते मी त्यांना. आता हे बघा मी घेतलं आहे पडवळ चिरायला. हे आपलं लांब पडवळ बघा असतं तसंच असतं, ते सेम आहे. बाकी असं काही वेगळं काही नाही, फक्त साईजमध्ये फरक आहे. चवीला एकदम छान आहे. पण हे असं ह्या बिया असतात आतमध्ये. हे बघा हे असंच. तर भाजी मात्र एक नंबर बनते. तुम्हाला जर का भेटलं ना मुंबईमध्ये तर तुम्ही घ्या विकत आणि करा भाजी, ही छान बनते. ऐकलंच काय कुणाल? जा कपडे चेंज कर जा. हे बघा दोघं जण आले आत्ता. तुमच्याशी बोलली आणि लगेच 5-10 मिनिटात हजर झालेत. काय काय आणलंय? काय खाजा आणि उकम. हे बघा हे आणले बाजारातनं. ते खाजा असतात ना ते पॅकेट आणलेत नेण्यासाठी. आणि हे थोडेसे कोकम आणलेत. काय आता थांबा मी 2-3 प्रश्न विचारते, तुम्हाला उत्तर द्यायचा. आज काय आहे? आज दिवस कुठला आहे? आज काहीतरी माझा वाईट दिवस आहे. काहीतरी वाईट केलं होतं. 18 नोव्हेंबर माझं लग्न झालं होतं. किती लबाड माणूस आहे. नाही एवढा वाईट दिवस होता. मगाशी गाणं कशाला बोलवतात जाते वेळी? तुम्ही ऐकलं ना सर्वांनी गाणं बोलवते बघा, ते गाणं मगाशी तो अमिताभ बच्चनचं गाणं. आणि कोण हिरोईन माझ्या लक्षात येत नाही. नाही माहिती लक्षात. माझ्या हिरोईनसाठी बोलवतो. हा खूप माणूस आहे ना, हा लबाड माणूस आहे रे. किती वर्ष झाले लग्नाला आपल्या? ते पण लक्षात नाही. 94 सत्ता कुठे चालू साल रे? 26 ना, 26 वर्ष. नाही मी बघा तुम्ही किती वर्ष झाली? 26-27 चालू असेल. बघ कुणाल बघ. हा बघा कुणाल पण कसा आडवा पडलाय. मग ते भावाचं बघ किती लक्षात आहे. त्याला लक्षातच नाही. नाही तुझ्या लक्षात नाही. त्या अॅनिव्हर्सरी वगैरे काय लक्षात नाही. सगळं मी आठवण करून दिलेली आहे. रात्री 12 वाजता मी आठवण करून दिली, तेव्हा ते लक्षात आहे. कुछ भी बोल बच्चन मत करो, मला आठवण करून दे तू. काय आणलं? केक कुठे? केक बी कुठे आहे? मगाशी कुणाला भावाचा फोन आला, मी हे घेऊन तो ते घेऊन. त्या भावाला मी ओरडली काय नाही आणायचं म्हणून काय आणलं ना. आणलं नसतं ना. जा कपडे चेंज कर जा लवकर. कोण? सरळ बस. कंटाळला आज काय चालत नाही आला. ऐकलं आपल्या ना कुणालसाठी एक कमेंट ऐकलं का? मी बोलते कुणालच्या बाबांना सांगते. कुणाल आपल्या एक ताई आहेत, त्यांचं नाव आहे, आता त्यांचं आडनाव माझ्या म्हणजे आहे थोडंफार लक्षात, पण चुकलं तर तुम्ही जरा म्हणजे आधीच मी सॉरी बोलते. वेदिका पंधारे असं वाटतं त्यांचं आडनाव आहे काहीतरी. त्यांचा मुलगा आहे छोटा, 3 वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे दक्ष. तर त्याला की नाही तू खूप आवडतोस. तो म्हणजे त्यांची कमेंट होती त्या ताईंची की कुणाल दादा दिसला नाही ना व्हिडिओमध्ये, विचारत बसतो कुणाल दादा कुठे आहे. म्हणजे दादा नाही कुणालाच बोलतो तो. म्हणजे मी पण तुला कुणाला बोलते ना, म्हणून तो छोटासा मुलगा पण असं बोलायला शिकला. असं म्हणजे त्याच्या मम्मीने सांगितलंय की रोज तुम्ही ना तुमच्या व्हिडिओमध्ये छोटीशी क्लिप तरी दाखवा कुणालची असं. त्याच्यामुळे म्हटलं चला आज कुणालला म्हटलं छोटीशी मी मोठी दाखवीन. तो छोटासा बाबू खुश होतो की नाही दक्ष आपला, त्याच्यामुळे. हा बघा तुझा कुणाल बसलेला आहे बघा दक्ष, बघून घे दादाला. हा सूर्य बघा मावळायला आला.
5:30 वाजले संध्याकाळचे. किती छान बघा रंग पसरलेत. तुम्हाला मी प्रयोग दाखवते. प्रयोग मग अशी म्हणाली ना, असा हा जुगाड केला आहे झाडांसाठी. गेले 4 दिवस झाले हे आमच्याकडे प्रयोग चालू आहेत आणि तो प्रयोग अगोदर अयशस्वी झाला होता, पण आज सक्सेस झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते. अयशस्वी दाखवते तुम्हाला. हे अशा प्रकारे ना सगळ्या झाडांच्या मध्ये ना अशा बॉटल जितक्या होत्या ते घालून ठेवल्यात. छान सूर्य मावळतो. हे बघा, हा आमचा अयशस्वी प्रयोग तुम्हाला दाखवते. हे बघा, ही माझ्याकडे एकदम खराब बॉटल आहे ना. मी तर प्रयोग करून बघूया काय झालं. बघा, होल ना मी मोठा केला खूप, त्याच्यामुळे फेल गेलं ते. पण आता बरोबर झालं आहे. आता सगळ्या झाडांना बघा पाणी घातलं आहे, त्याच्यामुळे आता मी जरा निर्धास्त आहे. अजून ह्या बॉटल बघा आहेत, ह्या पण आता करायच्यात. ते करतो आता थोड्या वेळाने. थोडीशी भाजी आहे ते काढायचे नेण्यासाठी. ही बघा, इथे आंब्याला पण ठेवले बॉटल अशी करून. हे आपलं कोकमाचं झाड आहे तिथे पण ठेवले बघा. आता काकाकडे दे. भातासारखी बांधतात. हा, अशी घेतलं चालेल. हा, तुम्ही जुडी बांधता ना भाताविताची. बांधतात तुमच्या येतं ना. बरोबर आहे, बरोबर आहे. इथे मिरच्या काढ तिकडच्या. आता ह्याच्यावर दिवाला बाई आहे ना, कशाला कुठेही पाय द्यावा जागा नाही ठेवली. तुम्हाला मी खाऊ काय आमचं सांगा. काय आवडतं खाऊ सांगा तर. काय काय आवडतं विराट? काय खाऊ आवडतं रे? पुढच्या जरा माहिती ना, पुढे ते पण तयार झाले. काय गे पोरांनो, हे कोणी तुम्ही लोकांनी बनवलं? हे तर खरं तुम्ही लोकांनी बनवला स्वतः. हे छान केला. तुम्हाला सांगितलं कोणी? हा, तू बोललेला कुठे? काल बोललेला. हा, आमचे टोमॅटो. हे बघ, पोरांचे ग्रीटिंग कार्ड बनवले पोरांनी. छान छान दिसते. कशी छान माझी पोरं, किती छान. मस्त केले, छान केलं. थँक्यू. बाय बाय बाय. हे बघा, माका ग्रीटिंग कार्ड बनवले बघा मुलांनी माझ्यासाठी, म्हणजे आमच्यासाठी. थँक्यू व्हेरी मच. ए, काकाला पण वेगळं, काकाला वेगळं आणि मला वेगळं असं आहे काय? मला एकत्र. दाखव दाखव. बघ घे, मिरची बघू दे. मिरची मस्त मस्त केलंय बघा. किती छान मुलांनी बघा कौतुकाने एवढं छान केलंय. हे माझ्यासाठी आहे, हे माझं आहे. म्हणजे आम्हाला दोघांना पण वेगळं वेगळं दिलंय. बघ कसं दिमाग लावून केलं बघ. छान केलं. तेव्हा ती मुलं गपचूप गपचूप आली. म्हटलं आज आले कसे? ह्याला वेळ नसतो यायला. सरप्राईज द्यायला आले, सरप्राईज द्यायला. माहिती नव्हता. मग कोणी दादाने तुमका सांगितलेलं वाटतं काल. छान म्हणाले. ही मिरची तिखट काय? शुक्रवार आहे ना. जाऊ नका थांबा. काका मला फिरायला देतो. आपण ना चायनीज खायला दुपारी येऊ. जा नंतर येऊ. जा गप सगळे जा. तयार होऊ दे. अजून अजून टाइम आहे. 8 वाजता यायचं बरोबर. 7:45ला. म्हणजे 8 वाजता गेलो की आपण टायमात घरी येईल. समजलं? जा जावा आपण अभ्यास करून घ्या. जावा जा. 2 तास जावा. पुढचे पण काय ना टोमॅटो ऐकलं का? पुढे पण आले ते मोठे झाले पुढचे पण. काकाने विचारलं मला
ह्याची टॅमॅटोची भाजी छान होते. थँक्यू व्हेरी पोरं लय हुशार का. थँक्यू व्हेरी मच. एकदम छान गिफ्ट दिलं मला. मस्त. जा पटा आता तो अभ्यास करून घ्या फटाफट आणि कपडे घालून यायचा. चेंज झालं ना सगळं घरातलं. चांगलं वाटतं ना. तुम्ही खूप दिवसानंतर तुम्ही आलात. तर आम्ही काय करून टाकलं ते हे आहे पाखरं येतात ना म्हणून ते औषध आहे ते मारलेलं. ते खडून लिहिलंय, नाव लिहिलंय त्याने स्वतःच. समजलं. तर आम्ही आता चाललो जेवायला बाहेर. कुणाला जेव्हा आम्हाला जेवायला म्हणजे अॅनिव्हर्सरी ना म्हणून मग ते घेऊन चालले जेवायला. आणि बघा ही मुलं आपली आलेत आणि अर्धी पॅकिंग मी केलेली आहे, अर्धी करायची बाकी आहे. तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठेतरी चाललोय. मग सकाळी बघा तुम्हाला सांगितलं ना तेच. तर आता निघालो आम्ही आणि नंतर मी आल्यानंतर तुम्हाला भेटते. हा तिला पण घे उचलून बघ. हा घेतलं तिला पण घे. तिला पण उचलून घे. चायनीज खायला चायनीज बघा. सूप पितात मुलं. काय आलं भाजतोय तोंड. सावकाश खा. ए विराट हे कोणी काढले चंद्रकोर. मम्मीने. छान दिसतो रे. बघ ना कसं छान काढला रे. साचा येतो. हा साचा आहे का हाताने काढला. कोणाला तिकट लावलाय. तिकट आहे. मनोडी कुठे गेली. मनोडी जेवा जेवा. काय झालं मम्मी. गेलास का रे कुणाल. जा पटकन दे ना. वाजले किती बघ. 10:15 वाजले. जा घरी बघा आलो आता आम्ही. आणि आता पॅकिंग सर्व कपडे बघा काढून ठेवले. म्हणजे मगाशी जायच्या आधी मी सर्व म्हणजे कपडे वगैरे सगळे काढून ठेवले होते. अर्धी पॅकिंग झालेली आहे. म्हणजे भाजीपाला वगैरे सगळं काढलेलं तुम्ही बघितलं असेल. ते सगळं पॅकिंग करून ठेवलेलं आहे. आणि आता कपडे फक्त भरायचेत. आता पटापट पॅकिंग करून घेते. म्हणजे सकाळी की नाही लवकर आम्ही निघणार आहोत. अंदाजे 5:30-6च्या दरम्यान निघणार. आणि कुठे जाणार ते तुम्हाला मी सांगितलंच नाही ना. आम्ही चाललोय मुंबईमध्ये. म्हणजे 2 दिवसासाठी मुंबईमध्ये येते मी. म्हणजे जायला समजा 1 दिवस, यायला 1 दिवस आणि मधले 2 दिवस. म्हणजे असं 4 दिवसाचं आहे मुंबईमध्ये. काय म्हणूया आपण स्टे. आता फक्त पॅकिंग राहिले. पटापट सगळं होऊ दे. सकाळपासून सगळे धावपळ चालले. म्हणजे आज ॲनिव्हर्सरी पण त्यातच, पॅकिंग पण त्यातच, सगळं जे आपलं पडवीचं सगळं काम होतं बघा ते सगळं मिक्स सगळं झालेलं आहे. तर चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मुंबईचा व्हिडिओ येईल. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.